Guys, today I am going to tell you how to think in English clearly by this simple method. How to think simple sentences, how to say simple sentences, simple phrases in English. Okay, because if you know all the meaning of helping verbs, I have made it in previous video. Okay, and hope you have watched my previous videos because that will be very helpful for you to watch, you know, to think in English. Okay, let's begin with this. So, simple vakya karaychi matle mi, right? So, I am TJ. Me TJ ahe. I am TJ. And I am at my home. I am me maja ghare. I am at my home. Right? I am. Right? And I am teaching now. Ata verb vaparle mi. I am teaching now. The ing verb la ing. I am teaching now. Me kay matlab baka. I am TJ. Me TJ ahe. तुम्हाला हेल्पिंग वर्ब जर मीनिंग माहिती असेल मी सांगितलं ॲक्च्युली जर तुम्ही प्रिवियस व्हिडिओ बघितला असेल तर नक्कीच लक्षात येईल आय एम टी जे अँड आय एम ॲट माय होम नाव मी माझ्या घरी आहे आता अँड आय एम टीचिंग नाव मी आता शिकवत आहे बघा किती वाक्य केले मी आय एम टी जे आय एम ॲट माय होम नाव अँड आय एम टीचिंग इंग्लिश नाव रोल ऑफ ॲम इज फिनिश्ड ॲमचा रोल संपला आय एम टी जे And I am at my home and I am teaching English now. Alright, let's go to second line madhe kaya tabu kya. I was happy yesterday. Mikal happy hoto. Was manje hoto na. So, I was happy yesterday. I was at my friend's home yesterday. I was at my friend's home yesterday. Baga mi kaya matla. I was happy yesterday because I was At my friend's home yesterday. Was hoto. Me maja friend cha ghari hoto. Kal. Ani mi kal happy hoto. I was happy. And what I was doing there mithi te kai karo to I was studying with my friend. What's up on role sampla? Maja friend sobat mi abhyas karat hoto. I was studying. Study verb ala. Ing lao lagil. I was studying. With my friend yesterday. Alright. Okay. I have. Majakde ahe. I have a nice car. Have manje kay majakde ahe. Right? Ekadi vastu ahe. I have a nice car. Okay. Have he main verb manun. Okay. Ata baga mi. I have made many videos. Ata kay baga. I have made many videos. Mi barese video kele ahe. I have made verb ahe. Made verb, make, made, verb third form. I have made many videos. Simple vakya kasi vichar karu shakto, kasi think karu shakto apan English. Directly think in English, right? Now you can think, it's easy to think in English, right? I said, I have a car. Car hai kaya hai? Noun ahe. It's not verb. I have a nice car. Maja kade ek nice car ahe. Have, main verb, have hai main verb munala. Atta kaya baga? I have made many videos. Mi bare se video banavle ahet. Atta have, dusre have je alate, हेल्पिंग वर्ब अँड वर्ब थर्ड फॉर्म त्यालाच आपण प्रेझेंट परफेक्ट टेन्स म्हणतो है ना लेट नॉट टॉक अबाउट टेन्स आय डोंट टू मेक यू कन्फ्यूज एट ऑल ओके सो आय हॅव मेड मेनी व्हिडिओज अँड आय हॅव अ नाईस कार दोन्हीमध्ये हॅवचा रोल वेगवेगळा आहे एका हॅवमध्ये पहिल्या सेंटेन्समध्ये आय हॅव अ कार तिथे मेन वर्ब माझ्याकडे कार आहे हे दाखवतं पजेशन अँड आय हॅव मेड ह्यावनंतर वर्ब थर्ड फॉर्म आलं आय हॅव मेड मेनी व्हिडिओज मी बरेचसे व्हिडिओ बनवले आहेत तर हेल्पिंग वर्ब मेन वर्ब आणि हेल्पिंग वर्ब म्हणून ओके हॅवचा रोल संपला ओके देन आय हॅड अ बाईक बिफोर टू इयर्स आता हॅड म्हणजे होतं माझ्याकडे होतं म्हणजे माझ्याकडे बाईक होती गाडी होती आय हॅड अ बाईक बिफोर टू इयर्स पास्टमध्ये 2 वर्षापूर्वी माझ्याकडे बाईक होती आणि आता काय नाव आय हॅव अ कार कळलं का बघा दोन्हीमधला डिफरन्स Now I have a car and before 2 years I had a bike. 2 वर्षापूर्वी माझ्याकडे बाईक होती आणि आता माझ्याकडे कार आहे. Did you understand the difference? Have main verb म्हणून वापरले मी. I had a bike before 2 years. Okay, माझ्याकडे 2 वर्षापूर्वी बाईक होती गाडी होती 2 व्हीलर होती पण आता I have a car. Have आणि had मधला डिफरन्स आता हे मेन वर्ब म्हणून झालं आता हेल्पिंग वर्ब म्हणून कसं होतं बघा ओके I had called him. I had नंतर नाव नाही तर वर्ब आलं आणि त्याचं वर्बचं सेकंड थर्ड फॉर्म आलं आय हॅड कॉल्ड हिम त्यालाच पास्ट
परफेक्ट टेन्स म्हणतात. आय हॅड कॉल्ड हिम हेल्पिंग गो अपन, मी त्याला फोन केला होता, माझ्याकडे कार होती आणि मी त्याला फोन केला होता. दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत बघा. हॅड आहे पण हॅडचे दोन रोल आहेत, एक मेन वर्ब म्हणून आणि एक हेल्पिंग वर्ब म्हणून. आय हॅड अ कार, आय हॅड अ बाईक बिफोर टू इयर्स अँड आय हॅड कॉल्ड हिम. आय हॅड कॉल्ड हिम, मी त्याला फोन केला होता, मे बी अ वीक बॅक ऑर लास्ट संडे ऑर समथिंग, राईट? हॅड कळालं का बघा. ओके, देन आय शाल, आता आपण शाल, शाल आय टेल यू समथिंग, मी क्वेश्चन बनवतो, तुम्हाला मी काही सांगू का? शाल आय टेल यू समथिंग, मी तुम्हाला काही सांगू का? शाल आय ड्रिंक सम वॉटर, मी थोडंसं पाणी पिऊ का? शाल आय ड्रिंक सम वॉटर, सिम्पल. आय शाल, आय यु नो क्वेश्चन बनवतो, शाल आय ड्रिंक सम वॉटर, मी तुम्हाला विचारतो यु नो, शाल आय ड्रिंक सम वॉटर, शाल. आणि मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं शाल हे आय अँड वी बरोबरच वापरलं जातं, शाल आय. ओके, मी स्वतः कसं थिंक करणार इंग्लिशमध्ये ती टेक्निक सांगतोय तुम्हाला इकडे. सिम्पल सिम्पल सेंटेन्सेस, सिम्पल सिम्पल, कारण काय याचा मिनिंग ऑलरेडी मी मागच्या प्रिव्हियस व्हिडिओमध्ये सांगितलं आहे आणि तोच मिनिंग घेऊन आपण छोटी छोटी वाक्य कशी बनवतो बनवता येतात ते बघतोय. ओके, शाल आय शाल आय टेल यू अ स्टोरी, मी तुम्हाला स्टोरी सांगू का? शाल आय टीच यू समथिंग, मी तुम्हाला काही शिकवू का? शाल आय, शाल आय ड्रिंक सम वॉटर, मी थोडंसं पाणी पिऊ का? शाल आय ड्रिंक सम वॉटर, राईट? ओके, शाल इज डन. ओके, शूड, शूड म्हणजे केलं पाहिजे. आय शूड वेक अप अर्ली इन द मॉर्निंग एव्हरी डे, मी दररोज सकाळी लवकर उठलं पाहिजे किंवा मला दररोज सकाळी लवकर उठलं पाहिजे. शूड, आय शूड वेक अप अर्ली इन द मॉर्निंग एव्हरी डे, आय शूड वेक अप अर्ली इन द मॉर्निंग एव्हरी डे, मला दररोज सकाळी लवकर उठलं पाहिजे. शूड, आय शूड, राईट? आय शूड गो फॉर स्विमिंग, मला पोहायला गेलं पाहिजे. दॅट्स व्हॉट आय एम यु नो ॲडवायझिंग माय सेल्फ, सजेस्टिंग माय सेल्फ, मी सजेस्ट करतो आहे, मला केलं पाहिजे, मी केलं पाहिजे, राईट? आय शूड ड्राईव्ह अ कार व्हेरी स्लो, मी गाडी खूप सावकाश चालवली पाहिजे. आय शूड ड्राईव्ह अ कार व्हेरी स्लो, शूड, शूड म्हणजे केलं पाहिजे, राईट? ओके, देन आय विल, आय विल मेक न्यू व्हिडिओज, आय विल मेक न्यू व्हिडिओज, मी नवीन व्हिडिओ बनवणार. विल म्हणजे करणार, सो आय विल मेक न्यू व्हिडिओज, आय विल मेक न्यू व्हिडिओज. आय विल कॉल यू, मी तुला फोन करणार, आय विल कॉल यू, राईट? आय विल अपलोड मेनी व्हिडिओज ऑन यूट्यूब, मी बरेचसे व्हिडिओज अपलोड करेन यूट्यूबवर. आय विल अपलोड, विल करणार, राईट? ओके, करणार आहे मी ते, ॲक्च्युली दिस दीज आर अ थिंग्स. ओके, आय विल, आय वूड, मी वूड करायचो किंवा करायला आवडेल किंवा करेन, सॉफ्ट फॉर्मल म्हणून वापरतो आपण, राईट? ओके, आता करायचो, आय वूड हॅव फन विथ माय फ्रेंड्स अ लॉट इन कॉलेज, आय वूड हॅड, आय वूड हॅव, सॉरी, आय वूड हॅव लॉट्स ऑफ फन इन माय कॉलेज डेज, आय वूड हॅव, करायचो, राईट? आय वूड बंक लेक्चर्स, मी लेक्चर बंक करायचो, आय वूड बंक लेक्चर्स, राईट? राईट, यु नो करायचो, आय वूड, आय वूड, राईट? आय वूड करायचो, मी करायचो, आय वूड. आणि तसा फॉर्मल म्हणून कसा वापर केला जातो, आय वूड लाईक टू टेल यू समथिंग, मला तुम्हाला काहीतरी सांगायला आवडेल. आय वूड लाईक टू ड्रिंक कप ऑफ कॉफी विथ यू, मला तुमच्यासोबत कॉफी प्यायला आवडेल. आय वूड लाईक टू, ओके, आय वूड टेक्स्ट यू, मी तुला मेसेज पाठवेन, वूड फॉर्मल म्हणून, आणि करायला आवडेल किंवा करेन आणि करायचो, कळालं का बघा? वूडचा वापर कसा केला आपण, करायचो, राईट? मी यु नो आता मी खूप मूवीज बघायचो, आय वूड वॉच मेनी मूवीज बिफोर अ इयर, आय वूड वॉच मेनी मूवीज बिफोर अ इयर, एक वर्षापूर्वी मी बरेचसे मूवीज बघायचो, म्हणजे मला बघायची सवय होती, खूप सवय होती मला बघायची, वूड करायचो मी ते, राईट? आणि आत्ता त्याचा फॉर्मल म्हणून कसा, व्हेरी फॉर्मल, विल ऐवजी आय वूड कॉल यू, मी तुम्हाला फोन करेन, आय वूड टेक्स्ट यू, मी तुम्हाला मेसेज पाठवेन, फॉर्मल. अँड आय वूड लाईक टू हॅव सम कॉफी विथ यू, मला तुमच्याशी कॉफी प्यायला आवडेल, किंवा तुम्हाला मी क्वेश्चन विचारतो, वूड यू लाईक टू हॅव सम कॉफी विथ मी, तुम्हाला माझ्यासोबत कॉफी प्यायला आवडेल, वूड यू लाईक टू, वूड, असा वूडचा वापर केला जातो. ओके, लेट्स गो टू कॅन, कॅन म्हणजे करू शकतो, राईट? आय कॅन, मग मी काय करू शकतो ते सांगणार ना, आय कॅन ड्राईव्ह अ कार, मी कार चालवू शकतो, आय कॅन ड्राईव्ह अ कार. आय कॅन स्विम फॉर 3 आवर्स, मी 3 तास पोहू शकतो, आय कॅन. लिटल चॅलेंजिंग, थोडंसं चॅलेंजिंग म्हणतो आपण कॅन, यु नो कॅन म्हणजे ॲबिलिटी दाखवतो आपण, आपण मी पोहतोच पण मी 3 तास पण पोहू शकतो, यू गॉट माय पॉईंट? आय कॅन, लिटल चॅलेंजिंग, यु नो ॲबिलिटी, माझ्याकडे ॲबिलिटी आहे, आय स्विम, बट आय कॅन स्विम फॉर 3 आवर्स कंटिन्युअसली, राईट? दॅट्स ऑल, आय कॅन, राईट? आय कॅन ड्राईव्ह अ कार व्हेरी फास्ट, खूप फास्ट चालवू शकतो. आय कॅन ड्राईव्ह अ कार व्हेरी स्लो, मी खूप खूप सावकाश गाडी चालवू शकतो, आय कॅन, आय कॅन, कॅन इज ऑल्सो डन. कूड बघा,
आय कुड नॉट अटेंड क्लास यस्टरडे, मी काल क्लास अटेंड करू शकलो नाही. आय कुड, कुड म्हणजे काय, करू शकलो, करू शकले किंवा करू यु नो करू शकलो. सो मी काय करू शकलो नाही ते सांगतो तुम्हाला मी. आय कुड नॉट अटेंड क्लास यस्टरडे पास्टमध्ये, राईट. आय कुड नॉट अटेंड क्लास यस्टरडे, राईट. आय कुड नॉट अटेंड क्लास यस्टरडे, कुड, राईट. मी काल क्लास अटेंड करू शकलो नाही. नो, कूड म्हणजे करू शकलो, कॅनचं पास्ट कूड ना, मग करू शकलो. सॉरी आय कुड नॉट कॉल यू यस्टरडे, सॉरी मला माफ कर, मी तुला फोन करू शकलो नाही काल. आय कुड नॉट कॉल यू यस्टरडे, राईट. तुला मी फोन करू शकलो नाही. शक्यतो आपण एखादी गोष्ट करू शकलो नाही म्हणताना कूड वापर करतो. निगेटिव्ह सेंटेन्स मी सांगितलं तुम्हाला त्याचा, राईट. कूड, करू शकलो नाही, पण त्याचा फॉर्मल वापर कसा करू शकतो बघा आपण फॉर्मली, राईट. कुड आय यूज युअर मोबाईल, तुझा मी फोन वापरू ना, वापरू का, लाईक दिस. कुड आय यूज युअर मोबाईल, कुड यू गिव्ह मी अ पेन फॉर अ मोमेंट, बघा तुमचा पेन मला थोडासा एक क्षणासाठी द्याल का. कुड यू गिव्ह युअर पोन पेन फॉर अ मोमेंट, कुड यू गिव्ह युअर पेन फॉर अ मोमेंट, राईट. कुड यू हेल्प मी, तुम्ही मला मदत करू शकाल. कुड यू हेल्प मी, राईट. कुड यू हेल्प मी, कॅन यू हेल्प मी पेक्षा कुड यू हेल्प मी, तुम्ही मला मदत करू शकाल. व्हेरी सॉफ्ट, राईट, वापरतात. कुड यू गिव्ह मी ग्लास ऑफ वॉटर, कुड यू गिव्ह मी ग्लास ऑफ वॉटर, तुम्ही मला एक ग्लासभर पाणी देऊ शकाल का. कुड, राईट, कळलं का बघा. आणि पास्टमध्ये कसा वापर केला आपण, बिकॉज ऑफ यू आय कुड मेक मेनी व्हिडिओज, बिकॉज ऑफ यू आय कुड मेक मेनी व्हिडिओज, तुमच्यामुळे मी बरेचसे व्हिडिओ बनवू शकलो. आय कुड मेक, आय कुड नॉट अटेंड क्लास यस्टरडे आय सेड, राईट. लाईक दिस कुडचा वापर केला जातो. आय कुड, मी करू शकलो, काय करू शकलो ते आपण पुढे ॲड करायचं आपल्याला, ओके. देन I may make another video. मी शक्यतो दुसरा व्हिडिओ बनवेन, है ना. I may make new video. मे किंवा ना परमिशनसाठी शक्यतो वापरलं जातं. मे इज व्हेरी यु नो फॉर्मल, राईट. आय मे मीट यू, तुम्हाला मी भेटेन, यु नो व्हेरी फॉर्मल, यु नो वेन यू टॉक व्हेरी फॉर्मल दॅट टाईम विच. आय मे मीट यू, आय मे यूज युअर कार फॉर वन डे, आय मे यूज, यु नो मी शक्यतो तुमची कार वापरेन एक दोन दिवसासाठी. आय मे यूज फॉर यु नो फॉर वन ऑर टू डेज. आय माईट गो टू यु नो माय फेवरेट डेस्टिनेशन, कदाचित. मी कदाचित माझ्या फेवरेट डेस्टिनेशनला जाईन. आय माईट गो टू माय फेवरेट डेस्टिनेशन, आय माईट, राईट. आय माईट यु नो हॅव यु नो आय माईट लर्न फ्रेंच, मी कदाचित शिकेन, शुअर नाही आहे मी. आय एम नॉट शोईंग ॲबिलिटी, नो ॲबिलिटी दॅट ॲबिलिटी ऑर पॉसिबिलिटी, व्हेरी लेस पॉसिबिलिटी, शिकेन, यु नो कदाचित शिकेन, राईट. आय माईट, किंवा सर सर कोणी तुम्हाला क्वेश्चन विचारलं, यु नो तुम्हाला त्याचं ॲन्सर माहीत नाही आहे, शुअर नाही आहे तुम्ही, मे बी किंवा माईट बी असं म्हणू शकता. मे बी ऑर माईट बी, यू कॅन ॲन्सर दॅट वे, यू कॅन रिप्लाय दॅट वे. मे बी, माईट बी, जो तुम्हाला ॲन्सर माहीत नाही आहे किंवा शक्यता कमी जास्त आहे तेव्हा मे बी किंवा माईट बी वापरू शकता तुम्ही. ऑल राईट. अँड देन मस्ट, आय मस्ट, मला केलंच पाहिजे. मस्ट म्हणजे काय, केलंच पाहिजे, ऑप्शन नाही आहे. आय मस्ट स्पीक इंग्लिश, मला इंग्लिश बोललंच पाहिजेत. आय मस्ट वॉच टीजेज व्हिडिओज, राईट. आय मस्ट वॉच, आय मस्ट सबस्क्राईब इंग्लिश गुरु टीजे चॅनल, आय मस्ट, राईट. ओके, आय मस्ट, मला केलंच पाहिजे. आय मस्ट, काय लागं बघा. आय मस्ट स्टडी, मला अभ्यास केलाच पाहिजेत. आय मस्ट गेट 90%, आय मस्ट गेट, राईट. मला ते घेतलंच, मिळवलंच पाहिजे. आय मस्ट, ऑप्शन नाही आहे, राईट, केलंच पाहिजे. अँड आय डू, मी करतो. डू म्हणजे करणे, पण त्याचा वापर कसा होतो, आय करतो, काय, आय डू, मी करतो, बरं. आय डू पण शक्यतो, आय डू म्हणजेच करतो, राईट, करतो. मग कोणत्या गोष्टी, बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या मी करतो नेहमी. आय टीच इंग्लिश, आता टीच म्हणजेच डू, राईट. आय टीच इंग्लिश, त्या वाक्यामध्ये शक्यतो आपण डू वापरत नाही, पण आय डू टीच इंग्लिश पण म्हणू शकतो. पण आय डू टीच इंग्लिश, पण सारखं डू रिपीट करण्यापेक्षा ते वर्ब जे आहे, आय टीच इंग्लिश, मी इंग्लिश शिकवतो, मी काय करतो, इंग्लिश शिकवतो. आय टीच इंग्लिश, राईट. आय डू लर्न फ्रेंच, मी फ्रेंच शिकतो. आय डू लर्न किंवा आय लर्न, राईट. आय चॅट ऑन मोबाईल, मी मोबाईलवर चॅट करतो. आय यु नो मेक व्हिडिओज, मी व्हिडिओज बनवतो. मी जे काय करतो नेहमी. आय वॉच मूवीज, मी मूवीज बघतो. आय वॉच मूवीज, राईट. आय वॉच, डूचं काम संपलं ना. मी जे नेहमी करतो, जे नॉर्मली आय जस्ट डू दिस ऑल थिंग्स ऑलवेज समटाईम, यु नो
लाईक एव्हरी डे ऑर सम टाइम वन्स इन अ वीक ट्वाईस इन अ वीक ऑर वन्स इन अ मंथ. जसं आय वॉच मूवी ऑन थिएटर वन्स इन अ मंथ, बट नाव डेज इट इज नॉट पॉसिबल बिकॉज ऑफ पॅन्डेमिक, राईट? सो आय वॉच मूवी वन्स इन अ मंथ इन थिएटर, राईट? मी जे करतो आय वॉच मूवी वॉच करतो, राईट? ऑल राईट, आय हेल्प माय फ्रेंड्स, मी माझ्या फ्रेंडना मदत करतो. पण ते कधी नेहमी कधी ते अडचणीमध्ये येतात तेव्हा ना, आय हेल्प माय फ्रेंड्स, आय डू, ते डूमध्ये येतं ते, राईट? ओके, अँड देन आय डीड, मी केलं. काय केलं? आय मेड व्हिडिओ, मी व्हिडिओ बनवला, राईट? आय मेड, मी केलं ना, आय, राईट? मी चहा घेतला, आय टूक कप ऑफ टी, मी चहा घेतला, आय कूप, आय टूक कप ऑफ टी, राईट? आय सेंट यू अ मेसेज, मी तुम्हाला मेसेज पाठवला. आय सेंट यू, सेंड, सेंट वर्ब सेकंड फॉर्म येतं ॲक्च्युली. आय डीड सेंड पण म्हणू शकतो, आय डीड सेंड, पण आय सेंट, डीड म्हणजेच केलं. तर आपण त्या वाक्यामध्ये जे जे काय गोष्टी केल्या, आय वर्क अप अर्ली इन द मॉर्निंग टुडे, वर्क अप, आय डीड वेक अप म्हणण्यापेक्षा आय वर्क अप, वर्बचं सेकंड फॉर्म वापरतो आपण डीडच्या ठिकाणी. आय डीड वेक अप म्हणण्याऐवजी आय वर्क अप अर्ली इन द मॉर्निंग टुडे. यस्टरडे आय डीड नॉट वेक अप अर्ली इन द मॉर्निंग, बट टुडे आय वर्क अप अर्ली इन द मॉर्निंग. डीड नॉट वेक अप, आय वर्क अप अर्ली टुडे. यस्टरडे आय डीड नॉट वेक अप अर्ली, बट टुडे आय वर्क अप अर्ली. आय होप यू नो यू अंडरस्टूड. बऱ्याचशा गोष्टी आहेत. तर आता माझ्या म्हणजे मी स्वतः सिम्पल वाक्य कशी बनवायची ती बघितली. तुम्ही रेस्ट ऑफ द सेंटेन्स यू कॅन मेक, दे न तुम्ही सेंटेन्सेस करू शकता. दे आर, दे वर, दे हॅव, दे हॅड, दे शूड, दे विल, यू नो दिस ऑलरेडी, राईट? अँड ऑलरेडी आय टोल्ड यू दॅट. या कोणत्या या सब्जेक्टवर कोणते कोणते हेल्पिंग वर्ब येतात त्यानुसार तुम्ही यु नो वाक्य बनवू शकता, सिम्पल थिंकिंग करू शकता. रिपिटेशन करा, खूप मजा येईल तुम्हाला, राईट? यु नो छोटी छोटी वाक्य करू शकता तुम्ही अशी. अँड यू थिंक इन इंग्लिश, छोटी छोटी वाक्य थिंक करायला सुरू करा, राईट? अँड हे तर बेसिक आहे, हे सगळ्यांनाच गरज आहे याची. ॲक्च्युली तुम्ही कितीही चांगलं इंग्लिश बोला, बट यू वॉन्ट दिस ऑल, राईट? इथेच तुम्ही ॲक्च्युली जे मी सांगितले ते सगळे रूल फॉलो करावे लागतात, राईट? वेन यू आर व्हेरी फ्लुएंट, यु नो फ्लुएन्सी इज ओके, बट वेन यू आर वर थिंकिंग अबाउट ॲक्युरेसी, दॅट टाइम यू हॅव टू जस्ट वरी अबाउट दिस ऑल पॉईंट्स. ॲक्च्युली हेल्पिंग ऑफ खूप इम्पॉर्टंट, खूप व्हायटल रोल प्ले करतात. आणि मी जसं सांगितलं सिम्पल वाक्य कसे सिम्पल छोटी छोटी वाक्य इंग्लिशमध्ये करायची, राईट? होप तुम्ही बाकीचे सब्जेक्ट वापरून पण वाक्य छोटी मोठी करू शकता. याचा डेली रुटीनमध्ये वापर खूप होतो. छोटी खूप सिम्पल जी म्हणजेच काय, आय ॲम टी जे, आय ॲम ॲट माय होम, अँड आय ॲम लर्निंग इंग्लिश, ऑर आय ॲम टीचिंग इंग्लिश, आय ॲम एन्जॉईंग माय लाईफ. अंडरस्टूड? सिम्पल. आय वॉज हॅपी यस्टरडे, आय वॉज माय, आय वॉज ॲट माय फ्रेंड्स होम यस्टरडे, आय वॉज नर्वस यस्टरडे, यू कॅन से दॅट. आय वॉज, बट आय वॉज यु नो प्लेइंग क्रिकेट विथ माय फ्रेंड्स यस्टरडे फॉर कपल ऑफ आवर्स. You can say anything. Simple, simple sentences, right? Very simple sentences.